अनंत टी दे रिफ्रेश हमी। जय भवानी जय शिवाजी जय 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 भवानी जय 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 शिवाजी जय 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 भवानी जय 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 शिवाजी। आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या। मराठा आरक्षण मिळालंच पाहिजे या मागणीसाठी वेंगुर्ला ठिकठिकाणी ग्रामपंचायत कार्यालयासमोर मराठा बांधव एकवटले। यावेळी मराठा नेते जरांगे पाटील यांना समर्थन देण्यासाठी एकदिवसीय लाक्षणिक उपोषण छेडण्यात आलं। मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आणि मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी अखिल भारतीय मराठा महासंघ वेंगुर्ल्याच्या वतीनं 1 डिसेंबरला तालुक्यात शिरोडा, मोचेमाड, मातोंड, पेंडूर, तुळस, आसोली, वायंगणी, खानोली आदी ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालयासमोर एकदिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आलं। यावेळी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत प्रशासन यांना निवेदनं देण्यात आली। या उपोषणात अखिल भारतीय मराठा समाज वेंगुर्ला तालुकाध्यक्ष सिद्धेश परब यांच्यासह ठिकठिकाणी मराठा समाज बांधव सहभागी झाले होते। एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा, एक मराठा। जरंगे पाटिल तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जरंगे पाटिल तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा। छत्रपति शिवाजी महाराज की जय, छत्रपति शिवाजी महाराज की जय। एक मराठा, लाख मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा। मराठा आरक्षण मिळालेच पाहिजे, मराठा आरक्षण मिळालेच पाहिजे। आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं। एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा। मराठा आरक्षण मिळालेच पाहिजे, मराठा आरक्षण मिळालेच पाहिजे। मराठा आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।